Yes, good morning to all. My name is Gumri Chandra Sen, and we are trying to understand TY BCom business economics topic. Last lecture already we discussed to the, we just not completed that topic. It's trying to understand the structure of India's money market, right? And these are come to the module number 4, semester number 5. Under module number 4, there is a three main topic. First is a banking, second is most important insurance, and last topic, we third topic is that financial market. Under that, divided into the money market and capital market. So we are trying to focus on last lecture. What is mean by financial market, right? We are trying to little bit not in deep. It is just not a, a broad concept under the these market. Also, we trying to understand that money market players in previous lecture, that is RBI, Reserve Bank of India, government, commercial banks, right? Non-banking financial intermediaries. Also discuss that under the market, discount house of and bill brokers and dealers, acceptance house also we discussed to there. Then we started under organized market, sub-market also we called, right? These also started in the previous lecture. Under the sub market, there is a yes, first of all, we already focused that organized market means what? That money market has number of sub markets, right? Such as call money market, treasury bill market, commercial bill market. And one more importance of that market, that is houses and integrated sector. It is very well organized as it is regulated by Reserve Bank of India. That organized sector operate will in cities in our India, especially that Mumbai, Kolkata, Delhi, Ahmedabad, many are the cities is there, represent the cities I just told you. Also, we started under money market, call money market, notice money market. Call money market and notice money market, there is a give the specific call. Treasury market is one of the market we trying to discuss in a previous lecture. Here, government issuing that treasuries for the 182 days, I'm right, whether I'm wrong, please, 90 days, then 191 days, then also we discussed to the 182 days and 364 days, clear. These security purchased by when government requires money, they are taken through of the that sale to the Reserve Bank of India, right, and they are under comes to the treasury bill market. Then also we discuss to the commercial bill market, right? Under the commercial bill market, here we are trying to understand where the commercial bill market deals in deal of exchange, right? That commercial bills are short-term negotiable and self-liquidating instrument with low risk, right? And that maturity period of commercial bill generally 90 days, that is can be called 3 months, right? Then we discuss the certificates of deposits, right? It is introduced in 1980 by Reserve Bank of India, that deposit certificate issued by commercial bank. Few banks is are there exceptions. All India financial institution that depositor funds are remain in the deposit in the bank for a fixed period at a specified rate of interest. That buyer of certificates of deposit receive the return declaration certificate where the interest rate, term of deposit and date of maturity are stated. That all also be discussed to there. Then we come to the, I think this also discussed in a previous lecture. Clear? I think that 4 is discussed. Whether I am wrong or right, please give me reply. Sub market madhye aaple hai 4 market jhalet bagun. Call money market, treasury bill market, commercial bill market and certificates of deposit. I am right. If 4 bagun zhale ta ani tumhi majha already share screen varti ahat. Bara hai na? You already on my share screen. Very good. Tar rahilele ajun 6 market rahile tyachle sub markets madle apan tyachyavarti jara focus karuya. Commercial paper market, repo market, liquidity adjustment facility, marginal standing facility, marginal cost of fund and mutual fund market. तर त्यातला आपण राहिलेले याच्यात पहिला आता इथं नंतरचं बघूया. Right. These are the here one more importance.
commercial paper market. What happened in under the commercial paper market? Try to understand first. Commercial paper is a unsecured money market instrument and in the form of promissory note madhe te asto. Apla India madhe near about 90 la he issue kele gele. That commercial papers issued by the corporates, primary dealers and all India financial institutions which have tangible net worth of working capital not less than how many? 4 crores. Right. And one more importance to hear, as per the latest audited balance sheet, this unable to the meet short-term funding, funding for short-term that requirements are their operations and maturity minimum is 7 days and maximum 1 year from the date of issue. Clear. Worth of capital 400 crores, minimum 7 days and maximum 1 year. Atachat minimum amount kiti aste certificates that commercial paper made 5 lakh and that multiple that 5 lakh from single investor, eka investors. And he issue javes kela jata tar te kase issue kela that is the discount issued at a discount and that value and redeem acts is a face value. That all eligible participant must that credit rating already apan bagitle ki CRISIL ani CARE maithe ga hai that participant must be obtained that credit rating maithe hai na CRISIL ani CARE maithe ga hai he kay karta that investment information to the credit rating दिले जाते माहित नाही CRISIL CRISIL आणि CARE CARE यू ऑलरेडी नो दैट डोंट नो अरे असो नाही आई टोल्ड यू नो डोंट वरी सो सी हियर दैट टू आर द रेटिंग एजेंसीज हु आर द आपण जसं म्हणतो ना आपल्या एग्रीकल्चर मार्क एग मार्क काही गुड साठी ISI मार्क माहिती आहे ना इंडियन स्टँडर्ड इन्स्टिट्यूशन किंवा काही इन्स्टिट्यूशन साठी ISO इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशन असं तसं हे कमर्शियल पेपर ज्यांना इश्यू केलं जातं तर त्यांना एक नॉर्म्स दिलं जायचं काम करतं ते कोण करतं दॅट इज द क्रेडिट रेटिंग इन्फॉर्मेशन सर्व्हिसेस ऑफ इंडिया लिमिटेड दॅट इज द CRISIL CRISIL किंवा Investment Information and Credit Rating Agencies of India, that is ICRA. Information and Credit Rating Agencies of India Limited, that is ICRA. किंवा अजून एक आहे केअर ज्याला आता मी तुम्हाला म्हणलं की क्रेडिट अनालिसिस अँड रिसर्च लिमिटेड CARE आणि आता रिसेंटली पण एक आहे क्रेडिट रेटिंग एजन्सी CRA. तर या काय करतात ते त्याला एक नॉर्म देतात की बाबा ह्याच्यात तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तुमची फेल जाणार नाही म्हणजे थोडक्यात सिक्युरिटी इट मे बी स्पेसिफाइड बाय द रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आता ह्याच्यात ते आरबीआय ह्याच्यात सतत अपडेशन करत असते क्लिअर अँड दॅट ऑल इलिजिबल पार्टिसिपंट शुड बी देअर मिनिमम रेटिंग ऑफ दॅट P2 फ्रॉम CRISIL फॉर सच दॅट इक्विलेटिंग रेटिंग टू एनी अदर रेटिंग एजन्सीज क्लिअर सो इन दिस वे Investors giving to the one opportunity to see the rating of that which are CRISIL, CARE, ICRA, JALA, any dilili ji rating hai. Yeah, rating one investor ne tyat invest karayla harkat nahi. Asas tyacha ek purpose hai. Or in this way, investors have give the opportunity invest in that commercial papers. Clear. So this is one more instrument come to the market by here. Next one is the repo market. कमर्शियल पेपर कळले येस रिप्लाय मी प्लीज येस सुपर काय फारसा अवघड नाही वर्थ क्रेडिट 4 करोड आणि डेट 7 to 365 म्हणजे 1 year असं त्याच्यामध्ये पुढचं आहे बघा रेपो मार्केट किंवा त्याला आपण म्हणतो रिपर्चेस अग्रीमेंट आता हे रेपो काय तर आरबीआय शी रिलेटेड आहे बघा रेपो इज अ रिव्हर्स रेपो
रेपो ज्याला आपण म्हणतो किंवा रिव्हर्स रेपो, इट इज अ ट्रान्झॅक्शन ऑफ विच टू पार्टीज, म्हणजे कसं सेल आणि बाय दोन्ही होतं. दिस इज अग्रीमेंट टू सेल अँड रिपर्चेस द सेम सिक्युरिटी विथ अग्रीमेंट फॉर रिपर्चेस द सेम सिक्युरिटी टू द डिसाइडेड मॅच्युअली, म्हणजे दोघांमध्ये डीलिंग होते की एकदम तो सेल करणार परत रिपर्चेस करणार. म्हणजे आरबीआय ज्यावेळेस म्हणजे याच्याकडनं गव्हर्नमेंटच्या मनी लागतो त्यावेळेस आरबीआय त्या सिक्युरिटीज ओपन मार्केटमध्ये सेल करते, ज्यावेळेस आपण रेपो मारतो. आणि मग त्या का करतात तर आपण पाहिलं की ज्यावेळेस मार्केटमध्ये खूप सारी इन्फ्लेशन आहे, मग तो मनी काढून घ्यायचा असेल तर त्या सिक्युरिटी सेल केला होता, म्हणजे लोकांकडला मनी सिक्युरिटी मध्ये गेला आणि गव्हर्नमेंट वाटलं की इकॉनॉमी थोडीशी डाऊन होते तर बेटर वे दॅट रिपर्चेस करायचं. मग परत मग लोकांना चांगले मनी मिळतात, चांगले मनी मिळायला तर लोक परत त्या सिक्युरिटी गव्हर्नमेंट परत आरबीआय ला रिसेल करतात. तुम्हाला आरबीआय कडून दुसऱ्या तिसऱ्याला असं नसतं, ते गव्हर्नमेंट म्हणच्या ह्याच्यात म्हणजे तुम्हाला चांगलं इन्व्हेस्टमेंट मिळतो. क्लिअर? सो अंडर द रेपो द सेलर सेल दॅट सिक्युरिटी विथ अन अग्रीमेंट टू द रिपर्चेस सेम ऍट द प्री डिटरमाइंड डेट अँड रेट, ठरलेलं असतं त्याच्यामध्ये. सिमिलरली द बायर, वन मोर इम्पॉर्टन्स टू हिअर, काय करायला तिथं बायरचं काय काम आहे तर दॅट बायर परचेज द सिक्युरिटीज विद इन अन अग्रीमेंट टू रिझल्ट सिक्युरिटी टू द सेल दॅट प्री डिटरमाइंड डेट अँड रेट. क्लिअर? आरबीआय ने काय केलं, दॅट इंट्रोड्यूस दॅट रेपो इन डिसेंबर 1992 नियर अबाउट. क्लिअर? अँड लेटर दॅट रिव्हर्स रेपो म्हणजे रिपर्चेस 1996. अंडर दॅट रेपो बँक बोरो मनी फ्रॉम आरबीआय. रेपो मध्ये म्हणजे काय केलं जातं, बऱ्याच वेळा बँक्स काय करतात, बोरो मनी आरबीआय कडनं मनी घेतात टू मीट दॅट शॉर्ट टर्म नीड्स. क्लिअर? बाय द सेलिंग सिक्युरिटी टू द आरबीआय with agreement to the repurchase with the same predetermined rate and date. And that is the inject that liquidity into the system. Inject means, म्हणजे ज्यावेळेस कमर्शियल बँकला असतं पैशाची गरज असते तर त्या सिक्युरिटी ज्या आहेत तर त्या रिटर्न देतात. अंडर रिव्हर्स रेपो आरबीआय बोरो मनी फ्रॉम बँक्स. रेपो मध्ये काय होतं, आरबीआय कडनं समजून घ्या अगोदर, आरबीआय कडनं मनी घेतला जातो बँकेकडे येत होतो रेपो रेट मध्ये. आणि रिव्हर्स मध्ये काय होतं, आरबीआय बोरो मनी फ्रॉम द लेंडिंग सिक्युरिटीज. आरबीआय काय करते, ज्या सिक्युरिटी सेल केल्या होत्या त्याच परत रिपर्चेस करते. बोरो मनी फ्रॉम द बँक्स टू लेंडिंग द सिक्युरिटीज ऍट द ऑब्झॉर्ब द लिक्विडिटी फ्रॉम द सिस्टम, म्हणजे इकॉनॉमी मधले जे अप अँड डाऊन्स आहेत त्याला कंट्रोल करण्यासाठी हे सगळं केलं जात. स्ट्रेटली इट इज अ आरबीआय इज नॉट अ प्रॉफिट मोटिव्ह इन्स्टिट्यूशन, मनी मार्केट मध्ये हे इन्स्ट्रुमेंट म्हणून वापरलं जातं. अँड दॅट रेपो अँड रिव्हर्स रेपो आर युज टू मीट द शॉर्ट फॉल इन कॅश पोझिशन्स अँड ऑल्सो दॅट कमर्शियल बँक हॅव मेजर पार्टिसिपेट इन दॅट रेपो मार्केट. ह्या जर मार्केटमध्ये बघितलं तर कमर्शियल बँकेचा खूप मोठा रोल आहे. In this way, they are doing the prime player's role. Clear? Are you understand this one? Repo rate. Samajhla ka? Bar bouncer chale ekdam. Bola. Samajhla. Manal? Bakiche loka hai ka nahi gaya dhale? Vadlet ka? Bara chit. Mujhe aata shik dha jale. Asude. Clear? So, in this way, आता कंटिन्युअस सुरू असतं इन्फ्लेशन डिप्लेशन ज्यावेळेस इकॉनॉमी मध्ये येईल ना तर त्या त्या वेळेस ती ऍक्शन घेतली. म्हणजे मार्केटमध्ये मनी कमी पडतोय तर आरबीआय काय करते तर तो लोकांकडे मनी गेला जायला पाहिजे ना, मग ते लगेच रिटर्न म्हणजे कमर्शियल बँकेला ज्या सिक्युरिटी दिलेल्या त्या रिपर्चेस करते, रिव्हर्स रेपो म्हणूया. ज्यावेळेस आरबीआयला असं वाटतं की मार्केटमध्ये खूप मनी आहे मग ती फोर्स करते, कशासाठी सेल करते त्या सिक्युरिटीज, म्हणजे तिकडले मनी परत रिझर्व्ह बँकेकडे येतात. आणि ज्यावेळेस बँकेला गरज असते त्यावेळेस आरबीआय त्या सिक्युरिटी सेल करते, मग परत ऍट द मुमेंट म्हणजे रिझर्व्ह बँकेचा मनी परत त्यांच्याकडे रिटर्न जातो बँकाकडे. इट इज कंटिन्युअस प्रोसेस. क्लिअर?
सो इट इज रेपो मार्केट मधला या मार्केट मधला हा एक इम्पॉर्टंट मार्केट आहे आणि याच्यात लीड करणारी थोडक्यात आपण आरबीआय म्हणूया त्याचा प्राइम रोल आहे इथं क्लियर दॅट कॅनॉट बी नॉट बी डिनाय नेक्स्ट वन इज देअर लिक्विडिटी ऍडजस्टमेंट फॅसिलिटी क्लियर लिक्विडिटी ऍडजस्टमेंट फॅसिलिटीज लाईक आपण इथं पाहिलं की रेपो मध्ये मार्केट when have the never be the sufficient market money at the moment there are the giving such a way facility to the investors and means borrowers and also lenders or in this way they can be the fulfill the need of market clear so this is most important role of that liquidity adjustment facility in this market or in this way they are trying to best Next one is their marginal standing facilities. Marginal standing facility under to here, most of them, whether enter in the market at the moment, throw up the marginal facility means here is a margin in this market is quite less or it is already we many time discussed that market is very short term. ऑलरेडी बेसिकली मार्केटच खूप शॉर्ट ड्युरेशनचा आहे त्याच्यामुळे मार्जिनल लिक्विडिटी फॅसिलिटी फंड ज्याला आपण म्हणतो ती एक तिथं पॉसिबिलिटी आहे अँड इन दिस वे दे ऑल्सो वन ऑफ द सब मार्केट इज देअर नेक्स्ट वन इज देअर मार्जिनल कॉस्ट फंड इट इज व्हेरी क्लोज टू दॅट मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी मार्जिनल कॉस्ट फंड ऑल्सो वन ऑफ द इन्स्ट्रुमेंट इन द मार्केट अँड You are the little bit familiar or everyone that mutual fund market. The market thodishi important market hai. Money market mutual fund manto apan. That introduced in India 1992 by RBI. Kya karte that provide the additional short term revenue to the individual investors. And he ji money market mutual funds has made to the attractive investors to the reduce. What we say that risk jala apan to ani period of that is 45 days to 15 days 1955 la last hot nantar tyachat khup sare changes kele ani that allow to now this private sector che pan ata many market mutual funds sir 1996 month that scheme was made to the more flexible to the bargaining on par with all mutual funds by allowing the investors corporates and other ata to khup sare company म्युच्युअल फंड्स काढतात म्युच्युअल फंड चार ड्रेस पण आपण बघतो की मनी मार्केट म्युच्युअल फंड काय काय आहे क्लिअर मनी मार्केट म्युच्युअल फंड आर टू द इन्व्हेस्टेड इन द कॉल मनी कमर्शियल बिल्स ते त्यांनी परत पोर्टफोलिओ केलंय म्हणजे मनी मार्केट हे म्युच्युअल फंड वाले काय करतात आपल्याकडनं मनी घेतात आणि परत ते दुसऱ्या हे जे इन्स्ट्रुमेंट आहेत की नाही पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट ज्याला आपण कॉल मनी कमर्शियल सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट कमर्शियल पेपर याच्यामध्ये ते इन्व्हेस्टमेंट करतात क्लिअर आरबीआय सिन्स 2000 पर्यंत आरबीआय त्याच्यावरती कंट्रोल होत पण नंतर आता आरबीआय नंतर सेबी सिक्युरिटीज बोर्ड ऑफ इंडिया ज्याला आपण म्हणतो याच्याकडे त्याच कंट्रोल दिलेलं आहे क्लिअर सो दीज ऑल आर द तुम्हाला सर ही मार्केट सब मार्केट आहे कशी अंडर येते येस इट इज ऑल्सो कम्स टू द ऑर्गनाइज्ड मार्केटच्या अंडरच ही मार्केट येते आणि त्याच्यावरती आता बऱ्यापैकी सेबीचा कंट्रोल आहे क्लिअर So here is our sub market is completed. Clear? Are you understand all? Finance मध्ये बघितलेलं आहे, right? This is unorganized market. Yes, you have seen in India, but that is not whole and sole controlled by RBI. तुम्ही indigenous banker असतील, सावकार असतील, money lender असतील, landlord ज्याला आपण म्हणतो, जमीनदार, सावकार आणि हे मार्केट कसं आहे अनऑर्गनाइज आहे त्याचं स्ट्रक्चर हेट्रोजिनस आहे नॉट अ होमोजिनस अँड देअर इज आर द डायव्हर्स पॉलिसी अँड लॅक ऑफ युनिफॉर्मिटी आपण ज्याला म्हणतो का तर त्याच्यामुळे हेट्रोजिनिटी आहे एकसारखे पण कुठे नाही कोणत्याही दोन सरकारांचा इंटरेस्ट रेट त्याच फार वेगवेगळ्या फार्मासाठी सारखा असणार नाही एकाच विलेजमध्ये हे मार्केट जरी ऑपरेट अर्बन एरियामधनं जरी केलं असेल तर ते ऍक्च्युअल इंडियामध्ये रुरल एरियामध्ये आहे व्हेरी
फेमस और पॉप्युलर म्हणता येणार नाही, गरज असते त्याची म्हणून. तुम्हाला हे सर का मार्केट डेव्हलप झालं, कारण की ऑर्गनाइज सेक्टर मध्ये नॉलेज पाहिजे तुम्हाला, खूप साऱ्या फॉर्मॅलिटीज आहेत, रूल्स आहेत, रेग्युलेशन्स आहेत, लॉच ऍप्लिकेशन आहे. व्हाईस वर्सा दीज मार्केट्स मध्ये तुम्हाला इथे रूल नाही आहेत का, इथे पण आहे, पण जसे ऑर्गनाइज मार्केट मध्ये आहेत तसे इथे नाहीये. ऑर्गनाइज सेक्टर ऑपरेट्स इन, जस्ट आय टोल्ड यू, अर्बन एरियाज बट मोस्ट पॉप्युलर इन रुरल एरियाज. मग तिथे फार्मर आले, रुरल आर्टिशियन्स असे आले, मार्जिनल फार्मर्स, स्मॉल प्रोड्युसर्स आणि छोटे छोटे व्यावसायिक ज्याला आपण म्हणतो ट्रेडर्स, दे ऑल अंडर कम टू द ऑर्गनाइज मार्केट. आरबीआय कॅन बी कंट्रोल ऑन दॅट ऑर्गनाइज अँड ऑल्सो सब मार्केट. येस, मार्केट इज अ पार्ट ऑफ ऑर्गनाइज मार्केट. इट इज फॉर युअर जस्ट अंडरस्टँडिंग दॅट टेकन स्टडी सेपरेटली दॅट सब मार्केट, राईट. But unorganized market still you have seen in our state, in our India. Reason is there, you know very well, rural farmers, conditions, knowledge and all are the some limitations which are the still popular the rural market. This is the unorganized market. What is that? What is the player in this market? We are trying to understand one by one. Yes. So these are the players. Or we can be say the participants. हे सगळे या मार्केटमध्ये प्लेयर्स आहेत आणि ऑलरेडी तुम्ही अग्रिकल्चर मार्केट बघताना आपण हे बघून झालेले आहे. थोडक्यात थोडक्यात मी सांगत चालेल. त्यातला पहिला प्लेअर बघूया आपण, इंडिजिनस बँकर ज्याला आपण म्हणतो. दीज आर द वन ऑफ द प्राईम प्लेअर, प्राईम म्हणण्यापेक्षा एक इम्पॉर्टन्स प्लेअर आहे. दॅट इंडिजिनस बँकर इज द कॉन्स्टिट्यूट द एन्शियंट बँकिंग सिस्टीम इन इंडिया, राईट. अँड दॅट बँकर्स आर प्रोव्हाइड firm who receive deposits and give the loans to the public, and they are the operates as like a bank. आपल्याला ते बँक सारखंच वाटतं, पण ऍक्च्युअल बँक असत नाही. दॅट इंडिजिनस बँकर्स यूज देअर ओन फंड्स अँड ग्रांट लोन. ते सुरुवातीला स्वतःचाच फंड वापरतात आणि लोन देतात. दे हॅव चार्ज ऍट द मोमेंट व्हेरी हायएस्ट रेट टू द फार्मर्स. आणि मी तुम्हाला सांगितलं की इंडियन ही कंडिशन आजूबाजूला आहे, पण एका मूवीमध्ये जी मदर इंडिया आहे त्याच्यामध्ये खूप व्यवस्थित दाखवलंय. अँड दे प्रोव्हाइड द लोन्स टू ऍग्रिकल्चर, ट्रेड, इंडस्ट्रीज. आता जे रुरल एरियामध्ये स्मॉल स्मॉल फार्मर्स आहेत त्यांना ते प्रोव्हाइड केलं जातं. दॅट इंडियन दॅट बँकर्स ऑल्सो शिफ्ट देअर कॉम्पिटिशन टू कमर्शियल बँक, कॉपरेटिव्ह बँक. आता ते थोडेसे काही लोक आता इकडे पण येत आहेत. इंडिजिनस बँकर प्रोव्हाइड क्लिअर ऍडव्हान्स टू द स्मॉल बोरोवर्स, ऑल्सो दे हॅव गिव्ह द क्विक सर्व्हिस, ऑल्सो ऑपरेटेड इन द कॉस्ट आर द लोअर. त्यांची प्रोसेसिंग लोन चार्ज म्हणतो ना, तसं काय इकडे नसतं. तसं जसं आपण आता मोठ्या मोठ्या बँकामध्ये बघतोय. अँड दे आर द बोरोवर्स विल बी सो बोरोवर्स विल अँड द रिस्क ऑफ द हिअर इज व्हेरी डाऊटफुल, इज व्हेरी लो, क्लिअर. जर आपण इंडियामध्ये पाहिला तर जवळपास 2500 इंडिजिनस बँकर्स आहे, क्लिअर. इन मुंबई आर दीज बँक्स आर कॉल्ड सराफ ज्याला आपण म्हणतो, बरोबर आहे की नाही. मुंबईमध्ये जर तुम्ही गेलात तर बँकच असते, फक्त लिगली बँक नाही. सराफ म्हणजे काय, सोनार ज्याला आपण म्हणतो, मारवाडी जे असतात, हे मुंबई मधलं पिक्चर आहे. तुम्ही इन चेन्नई मध्ये जर इकडं साऊथ इंडियामध्ये गेलात तर मुव्हीमध्ये दाखवत बघा ते चॅटर्जीज लोक असतात, चॅटर्जीज माहितीये कधी. नॉर्थ इंडियामध्ये गेला तर महाजन्स आहेत, साहूकार्स आहेत. आणि बंगालमध्ये गेला तर शेठ, बनियाज ज्याला आपण म्हणतो, शेठ, बनियाज. बनिया गुजरात मध्ये आहेत. तर हे कोण आहे सगळे? दीज ऑल आर द इंडिजिनस बँकर्स. दे डील लाईक अ बँक बट दे आर द नॉट एनी बँकिंग सिस्टीम. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पेपरलेस वर्क असतो, ट्रस्ट वरती सगळा बिझनेस चालतो, फार्मरची लँड त्याच्यात ते लिहून घेतात अग्रीमेंट मध्ये. अँड दे गिव्ह द लोन्स. आता तिथं इंटरेस्ट रेट खूप जास्त असतो. सुरुवातीला मी सांगितलं तुम्हाला, त्याच्याकडे त्यांचा बिझनेस काय तोच, लोकांना स्वतःकडले म्हणजे लोकांना वापरायला द्यायचे. समजा 100 रुपये दिले तर 110-120 रुपये घ्यायचे त्याचे. पर मंथला ते 10-20 रुपये असं त्याचा इंटरेस्ट रेट असतो आणि ते क्वाईट हाय असतो, क्लिअर. सो दिस इज आर द इंडिजिनस बँकर. आर यू अंडरस्टँड? समजतं का? पार बाउन्सर झालं एकदम, समजतं, क्लिअर. सो दीज आर द इंडिजिनस बँकर इज हिअर ऑन युअर स्क्रीन. नेक्स्ट वन इज देअर मनी लेंडर्स. मनी लेंडर्स लेंड द मनी इन रुरल एरियाज एज वेल एज अर्बन एरियाज. दे चार्ज इन व्हेरिएबल हाय रेट ऑफ इंटरेस्ट. डू द बिझनेस विथ देअर ओन फंड.
त्याच्यासारखंच असतं थोडक. अँड दे आर द ऑपरेटिव्ह मनी लेंडर्स लाईक दॅट दॅट प्रमोट द फ्लेक्सिबिलिटी. काही रूल नसतात त्याचे, पाहिजे तसे ते रूल अप अँड डाऊन करतात. देअर इज त्याच्यात खूप सारे माल प्रॅक्टिसेस आहेत. इव्हन देअर मॅन्युप्युलेट द अकाउंट काय बी त्यात करेक्शन करतात पाहिजे तसं. अँड दॅट ऍक्टिव्हिटीज आर नॉट सुपरवाइज अँड रेग्युलेटर. आता आपण पाहिले अनऑर्गनाइज कोण त्याला रेग्युलेट करणार. बट दे प्रोव्हाइड द क्रेडिट मोस्टली पुअर फार्मर्स, आर्टिशियन ज्याला आपण म्हणतो, कॉबलर असेल, पॉटर असेल, सोनार, कुंभार, चांबार, बारा बलुतेदार माहिती आहे ना, दॅट मॅन्युअल वर्कर, स्मॉल ट्रेडर्स, दे आर प्रोव्हाइडिंग द लोन. ओव्हर द इयर्स ऑफ दॅट रोल ऑफ मनी लेंडर्स हॅव डिक्लाइन, थोडंसं कमी झालं, कारण की न्यूज मीडिया असं बऱ्याचशामुळे. अँड दॅट इज द ग्रोईंग इम्पॉर्टन्स टू द अनऑर्गनाइज बँकिंग सेक्टर. ते सुद्धा आहे असं नाही असं म्हणता येत नाहीये. क्लिअर? सो दीज आर द मनी लेंडर्स. नेक्स्ट वन इज देअर अनरेग्युलेटेड नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीज ज्याला म्हणू, किंवा त्याच्यामधले जे आहे ते आता एक एक बघूया आपल्या. NBFI ज्याला म्हणतो, नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीज, तिसरा टॉपिक बघा तिथे ट्री डायग्राम मध्ये. तर त्यातलं पहिलं आहे चीट फंड. माहितीये ना तुम्हाला काय असते चीट फंड मध्ये? हा, मराठीत काय वर्ड आहे त्याला? हा माहितीये रे सगळ्यांना. भिसी, भिसी माहितीये का? भिसी म्हणजे चीट फंड. मेंबर्स आर कम टुगेदर. चीट फंड्स आर द कॉमन नॉन इन्स्टिट्यूशनल सोर्स ऑफ फायनान्स. चीट फंड्स आर काइंड ऑफ सेव्हिंग स्कीम प्रॅक्टिस इन इंडिया अवर स्टेट. देर इज अ नंबर ऑफ चीट फंड. चीटचा अर्थ चिटिंग असा अर्थ घेऊ नका तुम्ही. दॅट मेक अ रेग्युलेट कॉन्ट्रीब्युशन द फंड. प्रत्येक महिन्याला लोक त्यात कॉन्ट्रीब्युट करतात. अँड दॅट मनी ऑर दॅट अमाऊंट दॅट कलेक्ट गिव्हन द वन ऑफ द मेंबर्स इन बेसिस ऑफ ड्रॉ. आणि ज्याला गरज आहे तो पैसे तर तो बोली लावेल. समजा मी 10 लोक आहेत आणि आमचे 10,000 रुपये झाले, मला गरज आहे 10 रुपयाची, तर मी बोली लावणार 10,000 रुपये, 100, 200 रुपये असं. आणि ते ज्यादाचे 200-300 रुपये जे मिळतील ते बाकीच्याला ते पैसे मिळणार. आणि शेवटी वर्षात एक दिवस काय होणार, ते मनी सगळे आपण ते काय केलं होतं तिथं, वन इन द डे दॅट ऑल मनीज डिस्ट्रीब्युट टू देम विथ रेट ऑफ इंटरेस्ट. सगळ्यांना तो कलेक्ट केला जातो शेवटी वर्षाच्या, तिथं ते टॅली केलं जातं. असं चीट फंड आहे. क्लिअर? अँड दॅट एव्हरी मेंबर आय अश्युअर्ड दॅट टर्न दॅट चीट फंड आर व्हॉलेंटरी बट इट इज लॉसेस असोसिएशन फॉर मोबिलायझिंग द रुरल सेव्हिंग. हा त्याचा प्रॉब्लेम आहे की इंडियामध्ये, आता साऊथ इंडियामध्ये सगळीकडे बरे करते की आता हा चीट फंड आहे. चांगलं आहे म्हणजे एक सेव्हिंग हॅबिट्स वाढते लोकांमध्ये. क्लिअर? सो दीज आर द वन ऑफ द नॉन बँकिंग विच कॅन सो द चीट फंड. सेकंड वन इज अ निधीज. निधी काय असतं? इट इज अ कॉमन इन्स्टिट्यूशनल सोर्स ऑफ फायनान्स. निधीज आर द म्युच्युअल लोन असोसिएशन्स. And Nidhi's accepted deposits from the member and provide the loan only to its members to reasonable rate of interest. Clear? That Nidhi's operate particularly in South India, our state. 150 Nidhi's are doing to the regular business, finance, many to which are well organized, but some are the misuse of that all funds and all. आरबीआय थोडस याला कंट्रोल करायचं कधी कधी काम करते, पण एवढं काही फारसं ऍक्टिव्ह होत नाही. बट इट इज वन ऑफ द नॉन बँकिंग फायनान्स सोर्स. लास्ट वन इज देअर लोन्स ऑफ फायनान्स कंपनीज. फायनान्स कंपनीज आर रेज फंड्स टू द बोरोइंग अँड डिपॉझिट्स अँड ऑल्सो यूज देअर ओन फंड्स. फायनान्स कंपनीज ऍक्सेप्ट डिपॉझिट्स अँड प्रोव्हाइड द लोन्स टू ट्रेडर्स, रिटेलर्स, आर्टिशियन्स, रुरल आर्टिशियन्स, किंवा काही सेल्फ एम्प्लॉईड किंवा रुरल एरियामध्ये काय आता कोकण एरिया असेल तर तिकडं टुरिझम प्लेस असतात छोटे छोटे, तर त्यांनाही गरज पडते. पण हे काय करतात? दे चार्ज हाय रेट ऑफ इंटरेस्ट. क्लिअर? सो दीज आर ऑल्सो वन ऑफ द नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन. नावातच आहे, नॉन बँकेसारखेच, पण कसे नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन. लास्ट वन इज देअर
finance brokers under a tree diagram. Finance brokers are the middlemen between the lenders and borrowers. They charge kai kartat commission for their services. They operate particularly in urban area, urban market, especially in that of food grain market, cloth market, commodity market. म्हणजे फक्त इंडियामध्ये असं समजू नका की सगळं चाललंय, सगळं रुरल मध्ये चाललंय, अर्बन मध्ये सगळं ऑल इज वेल. नो, नॉट एट ऑल. देअर इज ऑल्सो वर्क क्लिअर अबाउट दॅट फायनान्स ब्रोकर्स. क्लिअर? सो दिस इज वन ऑफ द ऑल्सो अंडर कम्स टू द हिअर अनऑर्गनाइज मार्केट. क्लिअर? आर यू अंडरस्टँड दॅट ऑल? येस, रिप्लाय मी प्लीज. टॉपिक क्लिअर? Now I think you understand little bit about the topic and all. So you can say also few features of the these market. Apan kahi features agodar bagitle hote ka? 1 minute. Drawbacks kuske aale screen hoti direct. Just a minute. Haan, barobar hai, barobar hai. Already apan फोकस केला होता ना फीचर्स वरती. सो इट इज कम्स टू द, नाउ वी सी द ड्रॉबॅक्स. तर या मार्केटचे मग काही ड्रॉबॅक्स आहेत? येस, वी आर ट्राइंग टू अंडरस्टँड फ्यू ड्रॉबॅक्स ऑफ द दीज मार्केट. काय सांगाल तुम्ही? आता हे मार्केट तर बऱ्यापैकी समजले आपल्याला, ऑर्गनाइज पण कळलेली आहे. Huh? What are you saying? Or not at all? Sometimes there is a too high rate of interest. Yes, especially in unorganized market, there is a high rate of interest. Especially here, आणि सगळीकडेच आहे असं काही नाही, फक्त याच मार्केटमध्ये होतं हे. बऱ्यापैकी सगळीकडेच होताना दिसतंय. अजून काय सांगाल? इम्प्रॉपर इन्स्ट्रुमेंट. आता इथल्या मार्केटमधले जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते काय फारसे आहेत असं, चांगलेच आहेत असं नाही. आणि एवढे इन्स्ट्रुमेंट आहेत की डोकं फिरायला होतं. त्याच्यामुळे एक युनिफॉर्म होमोजिनिटी आपण ज्याला म्हणतो ती तशी दिसत नाहीये. अजून हा मनाल बोलो जरा कुछ. सोनिया मनाल, ओनली लिसनर्स इज हियर. लॅक ऑफ मतलब व्हाट? मनाल आहे, मयुरी आहे, प्रज्ञा आहे, सेजल आहे, स्नेहल आहे, आपल्या सोनिया पण आहेत आणि गोटल पण आहे. इधर आहे तुम लोग सब, पुरे चुप्पी बैठे आहे सब लोग. लॅक ऑफ सिक्युरिटी. येस, अनऑर्गनाइज मार्केट मधली पहिली गोष्ट सिक्युरिटीचा प्रॉब्लेम आहे. आणि असं काय नाही की अनऑर्गनाइज मार्केटमध्ये असं होत आहे, ऑर्गनाइज मार्केटची काय कंडिशन एवढी काही चांगली नाहीये. हर्षद मेहता आणि केतन फारेक्सवरती मूवी आता आहे, वेब सिरीज आली, आपण त्यातून बघतोय. तर बघूया हे ड्रॉबॅक्स खूप, म्हणजे हे मार्केट जर थोडी कळली असेल तर ड्रॉबॅक्स पण लगेच लक्षात येतात. त्यासाठी काही वेगळी स्टडी करायची किंवा काही वेगळा अंडरस्टँडिंग करायची काही खरं तर गरज नाही. इट इज व्हेरी सिम्पल. फर्स्ट इज द डिकॉटॉमी स्ट्रक्चर. डिकॉटॉमी म्हणजे दोन स्ट्रक्चर आहेत ना याच्यात, एक ऑर्गनाइज आणि दुसरं अनऑर्गनाइज. तर तुम्हाला सर हे असं असायला पाहिजे का नसायला पाहिजे? आता आपला इंडिया मोठी कंट्री आहे तर ऑर्गनाइज मार्केट आहे आणि अनऑर्गनाइज मार्केट, ज्याला गरज पडते तसं घेत आहे. ऑर्गनाइज मार्केट इन कन्सिस्ट बाय आरबीआय आणि आता रिसेंटली काय सेबीआय त्याच्यावरती कंट्रोल करणार. आणि अनऑर्गनाइज मनी मार्केट दॅट कन्सिस्ट दॅट इंडिजिनस बँकर, मनी लेंडर, मनी चिट फंड, बरंच काय काय, किंवा एनबीएफआय नॉन बँकिंग फायनान्स इन्स्टिट्यूशन. जे ऑर्गनाइज मार्केट आहे दॅट डायरेक्टली कंट्रोल बाय आरबीआय अँड रिसेंटली सेबी, that both organized and unorganized market exist simultaneously. Doni ekach ways work karta. Mhanje kasa structure hai? Dichotomy, double.
Dual hai na. So it is the serious depicts to the Indian money market. म्हणजे हे अनऑर्गनाइज आहे, तुम्हाला सर त्याच्यात गरज नाही पडत अनऑर्गनाइज मध्ये. फार्मर्सला कुठे एवढं नॉलेज आहे हे खरं आहे, पण त्यालाही कंट्रोल केलं पाहिजे, नाहीतर मग ते फार्मर्स एक्सप्लॉइट करत राहणार. दिस इज द प्रॉब्लम. क्लिअर. नेक्स्ट वन इज देअर अब्सेन्स ऑफ इंटिग्रेशन. या मार्केटचं मोठा प्रॉब्लेम काय, इंटिग्रेटेड म्हणले आपण ज्याला म्हणतो ना, एक सारखेपणा, होमोजिनिटी नाहीच आहे. मग त्याच्यात त्याचा अडवांटेज घेतात, मार्केटच लोकांना कळत नाही. होमोजिनिटी नाहीये त्याच्यामध्ये. देअर आर द नो इन होमोजिनिटी, देअर इज अ नंबर ऑफ इन्स्ट्रुमेंट्स विच कम्स टू द, आता समजा ऑर्गनाइज मार्केट जरी घेतलं तर त्याच्यात इन्स्ट्रुमेंट कुठे सगळे सारखे आहेत, सगळ्याचे रेट ऑफ इंटरेस्ट चांगले नाहीये. आय नो दॅट सगळ्याच इन्स्ट्रुमेंट सारखे होऊ शकत नाही, इट इज ट्रू. पण त्याच्यातले काही सिमिलर थिंग आहेत. कोणत्या? रेट ऑफ इंटरेस्ट. बरोबर आहे का नाही? किंवा ऑपरेशन सिस्टीम्स. ऑपरेशन सिस्टीम, मी तो त्यातला तो सीन बघितला याच्यातला स्कॅम, मला ते नाही कळलं. मी म्हणा म्हणजे असं मी मार्केट बघितलं तर नाही कळतच नाही ते लोक ऍक्च्युअल डीलिंग कसं होतं, तुम्हाला प्रॉफिट कसं मिळतं हेच कळत नाही. फंड येतात कसे आणि जातात कसे हे पुस्तकामध्ये वाचून सांगणं वेगळं आणि प्रॅक्टिकली कसं होतं थोडंसं वेगळं. आणि त्याचा ते रिझन पण आहे, इकॉनॉमी स्ट्रक्चर आहे, परत हे युनिफॉर्मिटी आपण ज्याला म्हणतो. दिस इज द प्रॉब्लेम. मल्टिप्लिसिटी ऑफ इंटरेस्ट रेट्स. आता हे मार्केटमध्ये बघा खूप प्रॉब्लेम्स आहे. देर इज अ डिफरन्स इन द रेट ऑफ दॅट इंटरेस्ट रेट्स अँड बिटवीन द ऑर्गनाइज अँड अनऑर्गनाइज. दोघा म्हणजे वेगळे आहेत. ऑर्गनाइज सेक्टर द चार्ज हायएस्ट रेट ऑफ इंटरेस्ट. क्लिअर. आणि त्याच वेळेस तुम्ही बघितला कमर्शियल बँकेचा रेट्स हा टोटली डिफरंट असतो. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे निधीमध्ये वेगळे, फंड्समध्ये वेगळे, असं आहे ना. एनबीएफआयचे परत वेगळे आहेत अनऑर्गनाइज मध्ये. अँड देर इज अ डिफरन्स इन इंटरेस्ट रेट्स विद इन ऑर्गनाइज सेक्टर ऑल्सो. दॅट इज रेट ऑफ इंटरेस्ट बँक टू रेट्स इन ऑर्गनाइज सेक्टर here is in multiplicity rate of interest, basically the lack of coordination, the unity or homogeneity, the different financial institutions that never be mobilized that properly funds from one sector to another sector. So money market, that is a problem. So this is a one problem, is that multiple interest rate affect the efficiency of money market. आणि ह्याच्यात सगळ्यात मोठा काय प्रॉब्लेम, त्याचं त्याची काय म्हणतो आपण, इफिशियन्सी नाही चांगली राहत त्याच्यामुळे. इन सफिशियंट फंड्स ऑर रिसोर्सेस. बऱ्याच वेळा गरजा खूप असतात, पण त्यावेळेस जे अवेलेबल रिसोर्सेस आहेत तेवढे मिळत नाहीये. मग काय होत, दॅट इन्स्ट्रुमेंट्स इज लिमिटेड. किंवा जेवढे रिसोर्सेस पाहिजेत एवढ्यामुळे सगळ्यांच्या नीड फुलफिल होतात का? अजिबात नाही. नो. आपण खरंच म्हणतो का फंड्स मोबिलाइज होतोय? नाही होऊ शकत. नो, नॉट ऍट ऑल. का होऊ शकत नाही? इन इंडियन मनी मार्केट दॅट सप्लाय व्हेरियस इन्स्ट्रुमेंट्स, मग ते ट्रेझरी बिल असेल, सीडीज, सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट सीपी, कमर्शियल बिल असेल सीबी, इट इज व्हेरी लिमिटेड. अँड इट इज नेसेसरी टू डेव्हलप सिम्पल इन्स्ट्रुमेंट्स टू ऑर्डर टू मीट दॅट varied requirements of the borrowers and lenders. याच्यामुळे जर जे रिसोर्सेस असतील तर फंड कुठनं जास्त मिळणार, फंड शॉर्टेजच होणार आहे. सीजनल व्हाट वी से सीजनल टेंडन्सीज ऑफ मनी. फंड एक तर शॉर्टेज आहे. There is a shortage of funds to the inadequate banking facilities, low income, low saving, lack of banking, etc. habits. क्लिअर. मग याचा इम्पॅक्ट कशावरती होणार आहे? सीजनॅलिटी आपण ज्याला म्हणतो. क्लिअर. इन इंडिया मनी मार्केट डिमांड फॉर फंड्स फ्लक्च्युएट विद इन द सीजन अँड दिस इज अफेक्ट द इंटरेस्ट रेट. ड्युरिंग द पीक सीजन देर इज अ हाय डिमांड फॉर मनी अँड द इंटरेस्ट रेट इज ऑल्सो हायर. ड्युरिंग द स्लॅक सीजन
देर इज अ लो डिमांड फॉर मनी. सिंपल, आपल्याला माहिती आहे, आपण आरबीआय मध्ये स्टडी केलंय. जर डिमांड लो असेल तर इंटरेस्ट रेट इज ऑल्सो लोअर. टू अवॉइड दॅट सच सीजनल फ्लक्च्युएशन मनी मार्केट, आरबीआय सप्लाय द फंड्स फ्रॉम मनी मार्केट ड्युरिंग द पीक सीजन्स अँड विथड्रॉ विथ द फंड्स ड्युरिंग द स्लॅक सीजन्स. क्लिअर? हे असं झालं पाहिजे, ते काय होत नाहीये. स्लॅक पीक आणि स्लॅक सीजनचे प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्या इंडियन मनी मार्केटमध्ये. मल्टिप्लिसिटी इंटरेस्ट रेट आपण बघून झाले ऑलरेडी. लॅक ऑफ ऑर्गनाइज्ड बिल मार्केट. आता जी हे मार्केट आहे किंवा इन्स्ट्रुमेंट आहेत, तर याच्यामध्ये जी बिल मार्केट आहे, कमर्शियल बिल असेल किंवा ट्रेझरी बिल्स असेल, तर ते 182 त्याच्यात सुद्धा पण एक सारखेपणा नाही आहे कुठे. सो दिस इज द वन प्रॉब्लम इज देअर इन दिस मार्केट. क्लिअर? वेदर हॅव कम्स टू द मेन वेल व्हॉट वी से दॅट वन प्रॉपर फॉर्म देन नेव्हर कम टू द एनी इश्यू. क्लिअर? अँड दिस इज द वन ऑफ द चॅलेंज वेअर आर नॉट प्रॉपरली वर्क देअर लिमिटेड इन्स्ट्रुमेंट्स. ते इफिशियंट फंड्स ऑर रिसोर्सेस सेम आहे थोडक्या. इन्स्ट्रुमेंट या मार्केटमध्ये कमीच आहेत. आत्ता मी त्याच्यावरती बोललो, काही पॉईंट जरा रिपीट झाले. की मनी मार्केट देअर शॉर्टेज ऑफ द फंड्स, इनएडिक्वेट बँकिंग फॅसिलिटी, लो रेट ऑफ इंटरेस्ट किंवा लो सेव्हिंग, लॅक ऑफ बँकिंग, बरेचसे काही प्रॉब्लेम्स आहेत. त्या मार्केटमध्ये खूप सारे डीलिंग करतात कमी आहे. Actually, who deal in this market, that dealers, broker ज्याला आपण म्हणूया, आयडेंटिफाय होणं, मार्केटमध्ये लोक कळणं, हे कळतच नाही बऱ्याच वेळा. सामान्य लोकांचं ते कामच नाही आहे. क्लिअर? सो दीज ऑल आर द ड्रॉबॅक्स ऑफ इंडियन मनी मार्केट. क्लिअर? हे खूप सारे ड्रॉबॅक्स आहेत या मार्केटचे. आणि मार्केट याच्यामधनं सफर होते तरी सुद्धा या मार्केटचं व्हॅल्यू कमी झालंय का? अजिबात नाही. दिस मार्केट इज ऑल्सो इम्पॉर्टन्स मार्केट, आज सुद्धा आहे. क्लिअर? वाटतं आपण आज इथे थांबूया आणि नेक्स्ट वीकला मी टाकेल मेसेज तुम्हाला. जरा थोडेसे प्रॉब्लेम झालेत माझ्या टाइम टेबल अवेलेबिलिटी. क्लिअर? सो नाव आय एम स्टॉप हिअर. नेक्स्ट वीक कंटिन्यू द सेम टॉपिक. टाईप नेम्स इन युअर चॅट बॉक्स. हॅव अ नाईस डे. बाय. सी यू. टेक केअर.